हिला चल ऊस हाडून सकाळी ठेवलंय. होय होय पुरतं. कधी पुरतलं ह्यो काचा तरी समजी बोलतोय. लगेच पुरतलं. सकाळी हाडून ठेवलं आता टाळ मोबाईल घेतलाय आता. हा नरम मनाचं पारे ह्या करू नाही मोडतो काय केलं ह्याचं मोडलं पारे नाही साजी पारे नाही कर मरे तो यार मोडको हळले वाटतं बाबा. ये रे काय सत्यानाश केले माझ्या ह्याचो पाती हे हळले मोडको काठीला आहे ते काठी. लायला तो गोंडो काढ रे बाबा तो काठी मोडली तो थंयसर अडचण करता गोंडो. काठी मोडली. बरे ग. आता ह्या हातीत काय म्हणतो काय मेल्याची टकली चलता ह्या घे बाई. कोणाकडे आता आणखी मोडक्या लायल्या आणि गोंड्याचा झाड हो बरा दिसता तुका सगळा अडचण करता मग होय काठी दे काठी दे ते किरेच नको. घर ह्यो लायली पूर्ण पाच मोडली. अरे देवा काय रे बाबा ती असे कर मरे असे असा काय तिरपी असा लायलं दिनाची गाडी. फळ करू हे हॉटेल पूर अरे बघून घे रे सगळा नवरो ह्यो काय नवरो आणि हो का आणि माळा करू याची आडाचं नाही. कपाळावर मारतले पारे धरून